तर मित्रांनो, माझं नाव सागर विजय गुरवणे. हा पहिला व्हिडिओ आहे माझा. हा व्हिडिओ मी यासाठी करत आहे की माझा जो जमिनीचा ताबा आहे, माझा विषय आहे की माझा जो जमिनीचा ताबा आहे तो अजूनही मला अद्याप मिळालेला नाही. काही कारण असतील त्यामागे काही आढावे असेल, मी माझा पाठपुरावा केलेला आहे. पण माझी एक सरकारला आणि इथल्या राज्य सरकारला आणि तिथल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे की माझा हा जो ताबा आहे तो अजून अद्यापही का मिळालेला आहे. माझी ही मोजणी झालेली आहे 2018ला ही मोजणी झालेली आहे. त्यानंतर वाटप तक्ता तयार झाला 2018 मध्ये. वाटप तक्ता तयार झाल्यानंतर आम्हाला तो मिळालाही सुद्धा, आणि येथील काही दिवसात आम्हाला 2018 मध्ये तो ताबा मिळेल असं आम्हाला दर्शवण्यात आलं तहसीलदारांकडून. नंतर जे 2 वर्ष कोविडचे पिरियड गेले त्यामुळे आम्ही फॉलोअप घेतला नाही, कारण का सर्व कामकाज ठप्प होतं. पूर्ण देश बंद होता या कोविडच्या काळात. आम्हालाही कळत होतं या काळात आम्हाला कोणताही पाठपुरावा करायचा नाही. कोविडचा कालावधी ओलांडून गेला. त्यानंतर आम्ही परत एकदा फॉलोअप घेतला त्यामध्ये. त्यानंतर आम्हाला 18 ऑक्टोबर 2022ला आम्हाला तहसीलदार थोरात यांच्याकडून सांगण्यात आलं की तुमचं हे फायनलाइज झालेलं आहे, तुम्हाला हाय त्या वाटपाप्रमाणे हे सगळं मिळेल, म्हणजे जमिनीचा तुम्हाला ताबा मिळून जाईल. यामागे 2004 पासूनची जी कोर्ट कचेरी चालू होती तिथे सर्व आमचे जे अपीलार्थी होते, जे अपोजिशन होते, त्यांचे सगळे अपील फेटाळले गेले आणि सर्व केसेस आमच्या बाजूने निकाली लागले. त्यानंतर हा तहसीलदारांचा विषय होता. तहसीलदारांनी 2022 साली 18/10/2022 साली आम्हाला फायनलाइज करून दिलं की तुम्हाला ताबा दे. आम्हाला सांगण्यात आलं की 8 दिवसांनी तुम्हाला ह्याचा एक ऑफिशियल लेटर येईल. लेटर काय अद्यापही आलेलं नाही. आम्ही कंटिन्युअसली फॉलोअप घेत होतो तहसीलदार थोरात साहेबांकडे, त्यांचे जे कारकून आहेत त्यांच्याकडे, पण आम्हाला कोणतेही. आणि सडनली आम्हाला सांगण्यात आलं फेब्रुवारी महिन्यात की तुमचं हे प्रकरण फेरमोजणीसाठी, फेब्रुवारी 2023ला सांगण्यात आलं की तुमचं हे प्रकरण फेरमोजणीसाठी, कारण का समोरच्या अपीलार्थींना ही मोजणी अमान्य होती. पण अपीलार्थींनी त्यावेळेला जेव्हा 2018ला मोजणी झाली तेव्हा सांगण्यात आलं की आम्हाला या मोजणीबद्दल कोणताही आक्षेप नाही, तुम्ही तुमचं काम करून घ्या. अपीलार्थी थोडा पैशाचा पाठबळ अपीलार्थीकडे जास्त असेल माझ्या मते तरी, असं मला वाटतं. पण 2023 मध्ये फेब्रुवारीला आम्हाला जे भूमी अभिलेखला आमचं प्रकरण गेलं, त्यानंतर आम्हाला डायरेक्टली तारीख देण्यात आली. 15 दिवसांनी आमची एक तारीख लागली, 15 दिवसांनी परत एक 15 दिवसांनी तारीख लागली. नंतर 26 एप्रिल 2023ला आमची भूमी अभिलेखला तारीख होती. त्या तारखेमध्ये सांगण्यात आलं की आम्ही फेरमोजणी करणार तुम्हाला, आणि तिथे पण आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला नेक्स्ट तारीख देण्यात येईल. पण आमचा या तारखेला विरोध होता, त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर डिसिजन घेतले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याचं फायनलाइज करून तुम्हाला परत एकदा देतो. भूमी अभिलेख मधून आम्हाला सांगण्यात आलं. 18/5/2023ला आम्ही कलेक्टर साहेब जे सिंग म्हणून आहेत त्यांना भेटलो. सिंग साहेबांनी थोरात साहेबांच्या कानावरती हा विषय घातला. जे थोरात होते तहसीलदार, त्यांच्या कानावरती विषय घातला. तहसीलदारांनी परत एकदा सगळा फॉलोअप घेतला, सगळं झालं. त्यांनी आम्हाला सांगण्यात आलं की हे प्रकरण परत एकदा भूमी अभिलेखकडे गेलेलं आहे. भूमी अभिलेखच्या मॅडम पूर्ण जे जून महिना होत्या त्या सुट्टीवरती होत्या किंवा इतर कारणास्तव त्या हजर नव्हत्या. आम्ही जर कलेक्टर साहेबांना भेटलो, यामध्ये आम्हाला सपोर्टिव्ह जी व्यक्ती भेटली ती तेजस्विनी पाटील म्हणून ज्या मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यांनी आम्हाला वेगवेगळे कॉन्टॅक्ट दिले की यांना तुम्ही संपर्क साधा, पण त्यांच्या प्रयत्नार्थ पण काही झालं नाही. त्यानंतर आम्हाला एक कॉल आला SR शिंदे म्हणून भूमी अभिलेख मधून, जी आम्हाला फायनलाइज तारीख झाली त्या तारखेनंतर आम्ही SR शिंदेशी कॉन्टॅक्ट केला, जे नवीन अधिकारी होते तिथे. त्यांना पण तिथे रुजवून 2 महिने झाले होते. पण SR शिंदेने आम्हाला शाश्वती दिली की तुम्हाला तुमचं जे वाटप आहे ते व्यवस्थितरित्या आम्ही करून देऊ आणि तुम्हाला मार्गी लावू आणि तुम्हाला लवकरात लवकर याचा ताबा देण्यात येऊ. SR शिंत्रे मॅडम यांनी 14 तारखेचं आमचं फायनलाइज केलं. त्या 14 तारखेला आम्ही परत एकदा गेलो
तिथे गावी गेलो. मी माझ्या राहते, आम्ही कंटिन्युअसली गावी जातोय. आम्ही मुंबईत काम करणारी माणसं आहोत. माझे काका गावी असतात जे संजय तुकाराम बरोनी. माझे वडील आता रिटायरमेंट एजला आहेत. म्हणजे 2004 पासून आता त्यांची रिटायरमेंट आली जवळपास. ते 68चे आहेत. ते पण आता सध्या गावी आहेत, विजय तुकाराम. आम्ही कंटिन्युअसली फॉलो घेतोय. दरवेळेला यांच्या तारखांना तिथे जाणं आम्हाला शक्य होत नाही मुळात म्हणजे. आणि विषय असा आहे की 2018ला झालेला विषय आहे, तर एवढी लांबड का लागावी हे माझं म्हणणं होतं. एस.आर. शिंदे हे तिथे आले. एस.आर. शिंदेनी 14 तारीख डिक्लेअर केली होती शिंद्रे मॅडमच्या ह्याच्यात आणि ओरे म्हणून आहेत त्यांच्या कार्यवाहीत. तर 14 तारखेला ते तिथे आले. त्यांच्यासोबत त्यांचे काही कार्यकारी एक अधिकारी होते. एस.आर. शिंदेने आम्हाला सांगितलं की तुम्हाला या 31 जुलै 2023 पर्यंत आम्ही तुम्हाला हे सगळं पोच करून देऊ. आम्ही योग्य तो निर्णय तहसीलदारांकडे पाठवू. पण 14 तारखेला ना कुठची मोजणी झाली किंवा ना कोणताही हे झालं. एस.आर. शिंदे 2 तास नुसते इकडे तिकडे आपलं टेहाणी करत होते, जागेचा आढावा घेत होते. जागेमध्ये भातशेती आहे. भातशेती लावणीचा सीझन होता. जेव्हा तारीख डिक्लेअर झाली 14 तारीख, तेव्हाच त्यांना ते कळायला पाहिजे होतं की 14 तारीख डिक्लेअर आहे. 14 तारखेला जून जुलै महिना आहे, हा पिरियड लावणीचा पिरियड असतो. पण एस.आर. शिंदे तिथे आले. समोरच्या अपीलार्थींनी सांगितलं आमची भात लावणीचं नुकसान होईल आणि ते त्यांनी ग्राह्य धरलं. जर त्यांनी 14 तारीख दिली होती तर त्यांना त्यांचं काम होतं, भले ती भात लावणी असो अगर इतर काही. जर आम्हाला आमची जागा आमच्या मोबदल्यात भेटत नसेल, आमचा मोबदला भेटत नसेल, तर आम्ही काय करायचं या गोष्टीसाठी, ही आमच्या एस.आर. शिंदेकडे विनवणी होती. एस.आर. शिंदेनी एक अपीलार्थींच्या कक्षात जाऊन एक लेटर लिहिलं कोणतं तरी. त्या अपीलार्थींसोबत त्यांनी गावचे सरपंच श्रद्धा गुरव, पोलीस पाटील वसंत इंदुलकर यांना तिथे बोलवण्यात आलं. 4 गावचे गावकरी होते. शिवराम बुरवणे, 2 आनंद गव्हाळे, 3 प्रकाश कदम आणि नंदकुमार गेवडे हे तिथे आले होते. त्यांना कोणताही मॅटर वाचून नाही दाखवला आणि तिथे सडन वाचून दाखवलाही असेल किंवा न दाखवलं, पण शेवटी अपीलार्थींच्या बाजूने होते ते. या सर्व कार्यकारी यंत्रणा त्यांनी त्या पेपर्सवरती सह्या केल्या. नंतर ते आमच्याजवळ आले. आमच्याजवळ आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही तुमचं नाव काय आणि तुम्हाला या पेपर्सवरती सह्या करायच्या. त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं वाचन तिथे नाही दाखवलं. सडनली ते 2 पेजेसचा सगळा आढावा होता त्या पेपर्सवरती लिहिलेला. त्याच्यात लिहिलेलं होतं आणि आम्हाला त्यांनी एवढंच वाचून दाखवलं त्या पेपर. शेत जमीन आहे त्यामुळे आम्हाला इथे टेबल लावता येणार नाही, लावणीचं नुकसान होईल आणि शेतजमिनीचं नुकसान होईल, या गोष्टी सांगितल्या. ही कारणं देऊन आम्हाला तारीख पुढे ढकलण्यात येईल असं सांगण्यात आलं. आमची एस.आर. शिंदेनं परत एकदा त्याच दिवशी ऑफिसमध्ये जाऊन भेटलो, पण त्यांची मान त्यांनी शर्मेने वरतीच काढली नाही. आम्हाला कोणताही यंत्रणांचा किंवा तहसीलदारांचा कोणाचाही सपोर्ट आम्हाला ग्राउंड लेवलला भेटत नाही. कृपया माझी राज्य सरकारला विनंती आहे, आमचा जो हक्क आहे, आमच्या जी हक्काची जमीन आहे ती आम्हाला आमच्या कागदपत्रांप्रमाणे मिळावी आणि हीच मी आशा बाळगतो. आणि आणि या व्हिडिओज आहेत त्या मी तुम्हाला त्यांच्या एस.आर. शिंदेच्या ज्या मी माझ्या कक्षात काढलेल्या आहेत, माझ्या ज्या वेळेला ते 14 तारखेला मोजणीला आले होते त्या व्हिडिओज माझ्याकडे आहेत, त्या सुद्धा मी अपलोड करत आहे. मग आता नोटीस काढली तुम्ही साहेब, आता जी नोटीस काढली ती कशी काय काढली? कुठली? तुम्हीच काढलात ना? हो, फिर वाटप करता आम्हाला आदेश आहेत. आदेश आहेत ना? आदेश आहेत. मग आता तुम्ही वाटप करून द्यायचं आम्हाला. वाटप करून द्यायचं आता आम्हाला. तेच ना, त्या कामाचं आलो होतो. नाही बरोबर आहे, पण तुम्ही आता आम्हाला वाटप करून द्या ना. तुम्हाला आता आम्हाला वाटप पाहिजे. आता वाटप पाहिजे. आदेश तुमचा आदेश आहे ना? आदेश त्याप्रमाणे तुम्ही काम करायचं. तुम्ही आमची बाजू काय येत नाही घेतलेली. समोरच्याची भातशेती कशात आहे हे तुम्ही बघितलात का? पूर्व वाटप तक्त्याप्रमाणे. तुमची नावं सांगा. नाही नावं नाही, पूर्ण माहिती द्या. संजय तुकाराम पुरवणे. नाही पहिलं काय माहिती द्या. तेच तुम्हाला लिहिले सांगतो मी. नाही, पहिलं माहिती द्या. पहिले माहिती द्या.
संपूर्ण वाचून दाखवा आम्हाला काय जागेवर भात माहिती शेती व नाचणीच्या पिकाची शेती आहे. हा, सदर जागेवर सर्वत्र चिखल व पाणी असून पाऊसही सतत चालू आहे. हा. सदर सर्व नंबर 104, 106 एक 107चा एक पैकी ही जागेवर प्लेन टेबलने मोजणी काम करता येणे शक्य होणार नाही. तसेच जागेवर बांधकामे घेणेकामी मोजणी काम करता येणार नाही. तरी भात शेती काढल्यानंतर माहे नोव्हेंबर 2023 मध्ये मोजणी तारीख मिळावी म्हणून आम्ही वादी व प्रतिवादी जबाब लिहून देत आहोत. बरोबर. नोटीस कोणत्या बेसवरती काढली तुम्ही? नोटीस कशी काय काढलात तुम्ही? नोटीस काढणं तर हो, बरोबर आहे. नोटीस काढ तुम्हाला आता मला सांगा या पावसाळ्यात सीझन कुठला मला सांगा तुम्ही. सीझन कुठला त्या आम्हाला सांगा. तुमचं नाव काय आहे सांगा. आम्ही संजय. आम्हाला ऍक्शनच नाही. तुम्हाला तुमचं आम्हाला मला आमचं- सही करायचे. आम्ही नाही आम्हाला सही सही करायची करायची नाही. आम्हाला सही करायची नाही. नावं तरी सांगा तुमची. आम्हाला नावं पण नाही. वादी आहेत ना. ते तुम्ही ठरवा. तुम्ही ठरवायचं आता. ते आम्हाला सांगायचं नाही. आम्हाला आम्ही ऍक्शन नाही घेणार. आम्ही ऍक्शन घेणार नाही. आमचं आहे त्याप्रमाणे आम्हाला द्यायचं. विषय संपला. विषय संपला. बाकी तुमचं तुम्ही पण तुम्ही वादी आहात ना, तुम्ही सही करणार आहात की नाही. आम्ही सही करणार नाही कोणते. नावं तरी सांगा तुमची. आम्हाला नाव तुमच्याकडे नावं आहेत ऑलरेडी. तुमच्याकडे नाव आहे ते बघा. तुम्ही सांगा ना, तुम्ही प्रत्यक्ष जागेवर हजर आहे ना. नाही नाही जागेवर हजर आहोत आम्ही. हजर आहोत आम्ही. तुम्ही आलात ना, तुम्हाला सुरुवातीला आम्ही आमची आम्ही नावं काय तुम्हाला तुम्हाला सांगितलं की सांगितलं? नाही, त्याप्रमाणे आम्ही हा? आम्ही तुम्हाला काय सांगितलं तुम्ही का होतं? नाही का करत नाही तुम्ही आता? का नाही ते का वाटप देत करत नाही? आहे? संजय बरोबर तुम्ही ना. ते तुम्ही ठरवा हे कोण पण कोण. तुम्ही ठरवा कोण ते संजय बोरावणे कोण आहे काय ते. आता तुम्ही ते वाटप करण्यासाठी मोजणी करण्यासाठी आलात ना, मग हे काय? तुम्हाला आदेश दिलाय ना. दुसरा मुद्दा पोलीस पाटील सरपंच आणि तो विजय. यांना दुसरा एक हा विजय गावकरी. बरोबर कोण? कोण माहित कशासाठी नाही. बोलवलं? माहिती नाही. नोटीस सावित्री बरोबर. ज्यांना नोटीस नसताना कशाला बोलवलं तुम्ही? कशासाठी बोलवलं होतं तुम्ही त्यांना? वैशाली अडवल. ते तुम्ही ठरवा कोण ते. ठरवा कोण तुम्ही ठरवायचे ते. त्यांना कशासाठी बोलवलं? मग तुम्हाला मान्य अमान्य काय सही करणार की नाही. आम्ही सही करणार नाही. आम्हाला आमचं आमचं एवढंच म्हणणं आहे, जे वाटप झालं त्याप्रमाणे आम्हाला हिस्सा पाहिजे. हा मी आता काही कारण लिहिले ते आम्हाला अमान्यच आहेत सगळे. आमच्या जोपर्यंत हा मूळ तयार झाला त्याप्रमाणे आम्हाला वाटप द्या. हा आम्ही तुम्हाला नाही तर पहिलं तुमचं आता सांगितलं जे की काम आहे ते काम करा. नाही तर आता आहे तिथं तुमचं काम काम करा. तुमचं काम करा, निघून जा तुम्ही हा बस. तुम्ही उपस्थित नावं तरी सांगा. आम्हाला नावच नाही सांगायचे. नाही, गरज नाही आम्हाला नावाची. तुम्हाला तुमचं काम सही नाही केलं करणार का? आम्ही सही करणारच नाही. नाहीच करणार. मान्य अमान्य तुम्हाला काय. आम्ही काय सांगणार नाही. डिसिजन तुमचं आहे. नोटीस तुमच्या, डिसिजन तुमचं आहे. आम्ही जे काय म्हटलंय वाटप झाले त्याप्रमाणे आम्हाला हिस्सा पाहिजे. विषय संपला. तुमचं भूमी अभिलेख ऑफिस आहे. या अभिलेख ऑफिस मध्ये असे इथे काळे कारभार चालतात. इथे पैसे खाऊन ही कामं करतात. SR शिंदे आहेत. इथे मी स्वतः त्यांच्याशी दखल घेतलेली आहे आणि त्यांना पूर्णपणे कोऑपरेट करतात तिथलेच अधिकारी. हे लक्षात ठेवा. हे SR शिंदे आहेत जे आमच्याकडे कोणत्याही प्रकारची आमची कोणतीच दखल घेत नाहीत. SR शिंदे आहे तो. आणि यांनी आम्हाला नमूद केलं होतं की 31 तारखेपर्यंत तुम्हाला डिसिजन देतो. आजपर्यंत डिसेंबर काढलं त्याने. आता त्यांनी त्यांची बाजू पैसे खाऊन पूर्णपणे सेफ केलेली आहे. आता त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि ही जागा आम्ही नक्कीच भुरवणे परिवार दाखवणार.